आहे दीन बांधव मोते आपनार करिनी आहे दीन बांधव आहे दीन बांधव मोते आपनार करिनी आहे दीन बांधव मोते आपनार करिनिया सबु काढ़ी नहीं कांगाल सजाई सबु काढ़ी नहीं कांगाल सजाई चरणे स्थान दिया मोते आपनार करिनिया आहे दीन बांधव मोते आपनार करिनिया अभिमान हिंसा दोष काम सबु काढ़ी नहीं दिया पदस्थान कथा को अर्पण करदेले यार माने कौन शरणागति प्रभु मु आपणकर आउ कोन करिवार अछि आ किछि करिवार नाही मोर जो गर्व अहंकार आप सब नहीं जानतु गर्व अभिमान हिंसा द्वेष काम सबु काढ़ी नहीं दिया पदस्थान गर्व अभिमान हिंसा दोष काम सबु काढ़ी नहीं दिया पदस्थान कामना गौरव धन जनपद कामना गौरव निय आहे काढ़ी निय मोते आपनार करिनिय आहे दीन बांधव मोते आपनार करिनिय अपराधी जेहू चतुर्विंश सर्वदा मोते से करंती आदेश हे प्रभु हे जगदीश हे जगतर नाथ हे परम ब्रह्म परमेश्वर ये जो काम क्रोध लोभ मोह मद मात्सर्य हिंसा द्वेष कपटता ये मते सब बेले अस्तव्यस्त कर प्रभु आपको अपन प्रभु नहीं जानते अपराधी जेउ चतुर्विंश सर्वदा मोते से करंती अवस अपराधी जेहू चतुर्विंश सर्वदा मोते से करंती अवश्य दासी ठारे किंपा बही अछ दोष दासी ठारे किबा बही अछ दोष कृपा नेत्रे बारे चाह
सबु काढ़ी नहीं कंगाल सजाई सबु काढ़ी नहीं कंगाल सजाई श्री चरणे स्थान दिया मोते आपनार करी निया आहे दीन बांधव मोते आपनार करी निया मोते आपनार करी निया। हे प्रभु मते आपणार कर दियंतु प्रभु मु आपण भाबुछन कि आपणार नुहे बोली पर बोली हबस ना आहे हृदनाथ भाबुछ कि पर पराण बंधु हे नुहे मु अन्यर आहे हृदय बंधु भाबुछ कि पर पराण बंधु हे नुहे मु अन्यर हे पराणर बंधु जगतर बंधु दीन बंधु मु कहार नुहे प्रभु आपणकर संपत्ति आपणकर मोहि भोज्य आपणकर भोग्य आपणकर सेवक प्रभु आपण भावंतु नाही मते पर बोले प्रभु आहे हृदनाथ भाबुछ कि पर पराण बंधु हे नुहे मु अन्यर आहे हृदयनाथ भाबुछ कि पर पराण बंधु हे नुहे मु अन्यर भासे अभिराम तो किणा दासी की भासे अभिराम तो किणा दासी की पदपति स्थान दिया मोते आपनार करी निया आहे दीन बांधव मते आपणार करी निया आहे दीन बांधव मोते आपनार करी निया सबु काढ़ी नहीं कंगाल सजाई सबु काढ़ी नहीं कंगाल सजाई स्वप्न पादे स्थान दिया मोते आपनार करी निया आहे दीन बांधव मोते आपनार करी निया मते आपणार करी निया मते आपणार करी निया आहे दीन बांधव मते आपणार करी निया आहे दीन बांधव मते आपणार करी निया मते आपणार करी निया मते आपणार करी निया। आहे दीन बांधव मते आपणार